Yes, a great afternoon to all the students. Let us try to have discussion on the session today. Dear students, we are at the sixth session of unit number 3 with related to unit number 3, that is HR planning as a strategy. Let us try to understand what we have done in the last lecture and what are we planning to understand in this lecture. मागच्या सेशन मध्ये एक रिकॉल करायचा प्रयत्न करतो. We try to understand what are the different perspectives of human resource planning. त्यामध्ये we try to understand what is called as macro HRP and what is called as micro HRP, that is macro human resource planning and what is micro human resource planning. Before that, we also studied what is called as human resource planning. आणि सगळ्यात शेवटी काल आपण लेक्चर संपता ऑब्जेक्टिव्स ऑफ HRP कव्हर केले. जस्ट अ रिकॅप सो दॅट आय कॅन टेक यू टू द नेक्स्ट पॉइंट. व्हॉट इज HRP? HRP जर बघितलं डेफिनेशन, इट इज व्हेरी सिंपल दॅट इट इज अ प्रोसेस बाय विच वी आर गोइंग टू अनालाइज and identify the need of human resource, the availability of human resource for a firm, for an industry, for a country or at a global level is called as HRP. मग जर हे जे ह्युमन रिसोर्सची रिक्वायरमेंट आहे ह्या प्रोसेसला मी फक्त ग्लोबल लेवलला अप्लाय करत असेल आणि हे समजून घ्यायचा प्रयत्न करत असेल की कोणत्या स्किलला पुढे डिमांड येईल, कोणत्या स्किल्सची रिक्वायरमेंट पुढे येईल, तर दॅट इज कॉल्ड ॲज मॅक्रो HRP. व्हेन आय एम टॉकिंग अबाउट डिमांड and availability of skills at national level, it is called as macro HRP. आणि ह्या दोघांचं कॉम्बिनेशन म्हणजे HRP आलं. HRP will cover national level, will cover a firm, will cover an industry. Everything we try to assess and analyze in terms of what are the human resource available today, what could be the requirement of the human resource in future. हे अनालिसिस करायला आपण HRP प्रोसेस म्हणतो. पण ज्या वेळेस प्रोसेस फोरकास्टिंग आणि डिमांड अनालिसिस नॅशनल लेवलला किंवा ग्लोबल लेवलला केली जाते त्यावेळेस त्याला आपण मॅक्रो HRP म्हणतो. विसा वर्सा, when you are trying to understand or carrying out a process of forecasting and demand for a human resource for a very specific organization, तुमची ऑर्गनायझेशन किंवा टाटा, सुझुकी फोरकास्टिंग अनालिसिस करतात त्याला आपण लास्ट लेक्चर. त्याचबरोबर लेक्चर संपता आपण एक 5 पॉइंट्स कव्हर केली होती विच वर रिलेटेड टू ऑब्जेक्टिव्स ऑफ HRP, ब्रॉडर ऑब्जेक्टिव्स ऑफ HRP. व्हॉट डिड इट डेल्ट विथ? फर्स्ट, ओव्हर स्टाफिंग, अंडर स्टाफिंग म्हणजे काय हे आपल्याला HRP मधून समजलं. सेकंड इम्पॉर्टंट पॉइंट, HRP एन्श्युअर्स एम्प्लॉई अवेलेबिलिटी. Third, HRP ensures that organization is responsive to the environment. म्हणजे काय, जशी एन्व्हायरमेंट मध्ये स्किल सेटची डिमांड चेंज झाली तसं आपण आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये रिक्वायरमेंटच्या हिशोबाने एम्प्लॉय स्किलचं अपग्रेडेशन थ्रू ट्रेनिंग्स वगैरे करतो काही नाही. That is what is very important in terms of HRP. That is what you need to do when you're thinking of HRP. HRP will provide directions to all HR activities. That is what is the beauty. म्हणून मी तुम्हाला काय म्हटलं, हा खूप ब्रॉडर पर्स्पेक्टिव्ह आहे. दिसायला खूप सिंपल वाटतो. काय करायचंय, फोरकास्ट करायचंय की कोणती स्किल रिक्वायर्ड असेल, त्या फोरकास्टेड स्किल अनुसार आपल्या ऑर्गनायझेशन मध्ये किती लोक त्या स्किल सेटला मॅच करतील. नसले करत तर काय करायचं, आपण स्वतः ट्रेनिंग प्रोग्राम कंडक्ट करायच्या का आपण लोक आउटसोर्स करायची, ही सगळी प्लॅनिंग आपण ह्युमन रिसोर्स प्लॅनिंग मध्ये करतो. आणि मोस्ट इम्पॉर्टंट ऑब्जेक्टिव्ह ऑफ ह्युमन रिसोर्स प्लॅनिंग इज टू बिल्ड लाईन अँड स्टाफ पार्टनरशिप. दॅट प्लेज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट रोल. मग हे ऑब्जेक्टिव्ह जर मला मॅक्रो आणि मायक्रो लेवलला डिवाइड करायचे असतील तर ते कसं दिसतील ते आपण आजच्या सेशन मध्ये कव्हर करायचा प्रयत्न करू. दॅट इज व्हॉट वी विल ट्राय टू लुक इनटू. बिफोर दॅट, लेट अस ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट आर द पॉइंट्स विच आय एम इंटरेस्टेड टू कव्हर टुडे. आज कदाचित सगळंच कव्हर होणार नाही, पण लेट अस ट्राय टू अंडरस्टँड की ज्यावेळेस जॉब अनालिसिस म्हटलं जातं
कोणकोणत्या टर्मिनॉलॉजी ह्या शब्दाशी कनेक्टेड आहे. जॉब अनालिसिस, आपण त्या शब्दांचं ब्रेकडाऊन करून त्या शब्दांना समजण्याचा प्रयत्न करू, त्याचा अर्थ समजण्याचा प्रयत्न करू. टाइप सेकंड current session outcome could be what type of information can we obtain from job analysis. पहिलं म्हणजे जॉब अनालिसिस म्हणजे काय आणि जॉब अनालिसिस पासनं मला ऍज अन ह्युमन रिसोर्स काय इन्फॉर्मेशन मिळू शकते. व्हॉट आर द डिफरंट टाइप्स ऑफ इन्फॉर्मेशन अवेलेबल अँड if time permits then we will look at the third important aspects, that what are the components of job analysis. Let us move a step forward now. मी तुम्हाला काय सांगितलं, ज्या काही ऑब्जेक्टिव्ह आपण ब्रॉडली स्टडी केले त्याला आपण मॅक्रो आणि मायक्रो लेवलला जर स्टडी करायचा प्रयत्न केला तर ते कसे क्लासिफाय होतील, कसे डिस्ट्रीब्यूट होतील. मॅक्रो लेवल, इफ यू रिमेंबर वर्ड्स आर व्हेरी क्लिअर. मॅक्रो लेवल हा शब्द आला म्हणजे तो नॅशनल इंटरनॅशनल लेवलचा येतो आणि मायक्रो लेवल आला तर इट इज ऍप्लिकेबल टू द कंपनी ऑर टू द ऑर्गनायझेशन. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. मग ऑब्जेक्टिव्ह ऑफ HRP आपण पहिल्यांदा मॅक्रो लेवलला बघू. फर्स्ट ऑब्जेक्टिव्ह टू फोरकास्ट economic and business environment. As I'm talking about macro level, external environment च्या बाबतीत बोलतोय मी. जेव्हा देशाचं किंवा जगाचं बोलतो त्यावेळेस HRP will help us to forecast what is an economic and business environment available. आणि ती बिझनेस आणि इकॉनॉमिक एन्व्हायरमेंट आपल्याला समजली तर आपण व्यवस्थितपणे प्लॅन करू शकतो आपल्या स्ट्रॅटेजीज इम्प्लिमेंट करायला किंवा स्ट्रॅटेजीज कोणत्या त्याच्यामध्ये टाकायच्या ह्याचं डिटेल अनालिसिस आपण करू शकतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ मॅक्रो HRP. सिमिलरली second objective of HRP is, if you look at the point, it estimates future demand of numbers and types of skills by various industries. मी तुम्हाला काय सांगितलं की जगात नॅशनल लेवलला किंवा ग्लोबल लेवलला कोणत्या स्किल सेटला महत्व येणार आहे आणि ते कोणत्या इंडस्ट्रीला लागणार आहेत ह्याचं एस्टिमेशन आपण HRPच्या माध्यमात, एस्टिमेशन म्हणजे आयडेंटिफाय करायच्या की कोणत्या स्किल्स किती नंबर्सनी ते लोक लागतील त्या हिशोबाने आपल्याला वर्कआउट करायचंय. थर्ड इम्पॉर्टंट पॉइंट we need to study, objective of HRP is it will ensure effective labor supply to different industries through activities such as interacting with educational institutions. मी काल डिस्कशन करत होतो आणि काल मी तुम्हाला सांगितलं मला समजतंय की उद्या टेक्निकल स्किल सेटची रिक्वायरमेंट इंडस्ट्री आहे. मग find out solution so that force available with me. मग मी काय करतो एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्सला अप्रोच करतो, त्यांना सांगतो ह्या सिलेबस तुम्ही जर शिकवला तर ह्या स्किल सेटचे टेक्निकल फील्ड फोर्स तयार होईल जो एक 3 ते 4 वर्षांनी आम्हाला उपयोगीचा ठरू शकतो. आम्ही तुम्हाला मदत करू आणि तुम्ही आम्हाला ह्या सिलेबस अनुसार लोकांना बिल्ड करा आणि आम्ही फायनली you involve educational institute organization. That is what is an objective of HRP. आणि जर हे आपण करू शकलो तर मोस्ट इम्पॉर्टंट it plays a very vital role in ensuring effective utilization of HR. It will play a very important role in effective utilization of HR. Most importantly, objective of HRP at macro level is to make labor supply projections for the future. म्हणजे काय, फ्युचरला 1 लाख लेबर लागेल. मग 1 लाख लेबर लागेल तर त्याचं प्रिडिक्शन देणं आणि त्या अनुसार
आपण लोकांना तयार करून घेणं, that is what is called as macro HRP. Let us try to understand what is objective of HRP when I am trying to get it connected with micro HRP. ज्यावेळेस मी ऑर्गनायझेशन लेवलला येतो, ज्यावेळेस मी स्पेसिफिक एका फर्मच्या लेवलला येतो, त्यावेळेस ऑब्जेक्टिव्ह ऑफ HRP चे काय एक्झिस्ट होऊ शकतात. पॉइंट नंबर 1, इट विल प्रिव्हेंट ओव्हरस्टाफिंग अँड अंडरस्टाफिंग. म्हणजे रिक्वायरमेंट 10 स्टाफची आणि माझ्याकडे 90 स्टाफ अवेलेबल, दॅट इज ओव्हरस्टाफिंग. अंडरस्टाफिंग, माय रिक्वायरमेंट इज ऑफ 90 people, I have only 10 people with me, field force with me, that is called as understaffing. Micro HRP will have a very important role to play because it is going to ensure availability of the workforce as per the requirement of the organization. Similarly, HRP has again one of the most important characteristic, that is they would be responsive to the environment. Environment मध्ये जसा जसा बदल होतोय, जशी जशी एन्व्हायरमेंट डिमांड करते, तशी तशी HRP प्रोसेस आयडेंटिफाय केल्यानंतर वर्कफोर्स डेव्हलप करायचा प्रयत्न करते. प्रोएक्टिव्ह अप्रोच ठेवून ते आयडेंटिफाय करायचा प्रयत्न करते. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड ॲज ऑब्जेक्टिव्ह ऑफ HRP. Similarly, as we discussed previously, मायक्रो HRP मध्ये आपण ऑर्गनायझेशन लेवलचं बोलतोय किंवा फर्म लेवलचं बोलतोय. म्हणजेच मायक्रो HRP will help us to build line and staff relation, staff partnership. That is what we need to identify. है ना. आपण ऑब्जेक्टिव्ह ऑफ HRP ब्रॉडर सेन्स मध्ये सुद्धा बघितले आणि तेच ऑब्जेक्टिव्ह ऑफ HRP जर दोन कॅटेगरायझेशन केलं, मॅक्रो HRP आणि मायक्रो HRP ला, then we try to understand what are the objectives of HRP at macro level and objectives of HRP at micro level. That is what we have tried to understand. Let us move forward and try to understand a new concept of what is called as job analysis. है ना. जॉब अनालिसिस ला जायच्या आधी आपण एक छोटस मी इन्सिडेंट तुम्हाला सांगतो. एक FMCG कंपनी आहे आणि दॅट प्रोफेशनल इन लास्ट 1 year. है ना. म्हणजेच काय, ऑर्गनायझेशन सोडून करणारे ही लोक आहेत. कंपनी हे सर्वे केलं आणि कंपनी was trying to find out what are the reasons for people leaving the organization and why do people leave the organization for low. First, they found out that culture of the organization plays a very vital role. कल्चर ऑफ ऑर्गनायझेशन म्हणजे तुम्हाला काम काय करायचंय आणि तुम्हाला काम काय दिलं जातं हे खूप महत्वाचं असतं. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड इन टर्म्स ऑफ व्हॉट इज द कल्चर. पॉइंट नंबर 1. अँड सेकंड, इट ऑल्सो ट्राय टू अंडरस्टँड दॅट देअर कुड बी सर्टन पुअर वर्किंग कंडिशन्स विच मे हॅव फोर्स पीपल टू लिव्ह द ऑर्गनायझेशन. तर होऊ शकतं ते कल्चर किंवा वर्किंग कंडिशन्स जर फेवरेबल नसले तरीही लोक तुमचे ऑर्गनायझेशन सोडतात. हे झाले फॅक्टर्स जे इंटरनल असतात. दॅट इज व्हॉट वी नीड टू लुक इनटू. व्हॉट हॅपन वॉज, आणि त्यांचं अनालिसिस पण केलं की हे जे लोक कंपनी सोडतायत ह्याचा काही डाटा अवेलेबल आहे का. मग त्यांनी अभ्यास केला आणि कन्क्लूड केलं की ओव्हरऑल एक व्यक्ती त्या ऑर्गनायझेशन मध्ये 7 ते 8 महिन्यासाठी थांबतो आणि 7 ते 8 महिने झाले की तो त्याचे ऑर्गनायझेशन सोडून दुसऱ्या ऑर्गनायझेशनला काम करायचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. तुमची कंपनी सोडत असत, it will result in loss of productivity and moreover it will also lead to loss of revenue to the organization. मग कंपनीने विचार केला की चला आपण
लोक का माझे ऑर्गनायझेशन सोडून जातात, लोक माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये का 6 ते 8च महिने काम करतात, त्याच्यावर का माझ्या ऑर्गनायझेशन मध्ये लोक टिकत नाही. मग त्यांनी काय केलं, आपण एक सर्वे काढू, ट्राय टू फाइंड आउट दॅट, लेट अस ट्राय टू हॅव अन एक्झिट सर्वे, ट्राय टू फाइंड आउट फ्रॉम द पीपल हु लेफ्ट आवर ऑर्गनायझेशन. है ना. ज्यावेळेस त्यांनी रिस्पॉन्सेस कलेक्ट केले, दे वर शॉक्ड. काय माहिती का, जो रिस्पॉन्स आला तो काय सांगत होता की देर वॉज अ डिस्क्रिपन्सी बिटवीन what they were hired to do and what they were actually required to do. म्हणजे तुम्ही हायरिंग करतात त्यावेळेस त्यांना काहीतरी वेगळं सांगतात आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांना ऑनबोर्ड केलेलं असतं त्यावेळेस तुम्ही त्यांच्याकडनं काहीतरी वेगळं काम करून घेतात. मीन्स देर इज अ डिस्क्रिपन्सी बिटवीन the reason for what you are hired and the reason and the work you are actually doing. Which you are hired are different. What does it mean? It means skills required of them were different than what they possess. जे काम करायला सांगितलं गेलं तिथे मला असलेल्या स्किल सेटचा काही उपयोग झाला नाही आणि मला त्या वेगळ्या स्किल सेट डेव्हलप करूनही दिल्या नाही आणि मला ते काम परफॉर्म करायला लावलं. त्यामुळे त्या ऑर्गनायझेशन मध्ये लोक 7 महिन्याच्या वर टिकत नव्हते. आणि जर असं असलं की तुम्हाला घेतलं वेगळ्या पॅरामीटर्सवर आणि काम वेगळ्या पॅरामीटर्सवर करायला सांगितलं, ह्यालाही ऑर्गनायझेशनने सोल्युशन काढायला चालू केलं. कंपनी काय करायला लागली, ओके तुम्ही रिक्रूट केलं ना, तुम्हाला ही स्किल नाही, आपण ट्रेनिंग कंडक्ट करू, ट्रेनिंग झाल्यानंतर ह्या स्किल डेव्हलप करून घेऊ. पण प्रॉब्लेम काय आला, ज्या वेळेस अपस्किल आणि क्रॉस स्किल डेव्हलप करायचा वेळ येतो त्यावेळेस कंपनीचा ट्रेनिंग बजेट वाढून जातो. है ना. Like when senior managers were told to do certain tasks, it was very difficult for those organizations, those people to perform their task. आणि त्याचबरोबर ऑर्गनायझेशनने पण कधी अभ्यास केला नाही की आपण जर एखादी पोस्ट क्रिएट करतोय त्याच्याकडनं आपण कोणत्या स्किल सेट एक्सपेक्ट करतो आणि काय काम करून घ्यायचंय, ते काम करून घेण्यासाठी ती स्किल सेट गरजेची आहे का, गरजेची असली तर खूपच चांगलं, नसली तर त्या स्किल सेटची लोक त्या पोस्टला भरायची का नाही, याचं पण अनालिसिस जनरली कंपनीनी कधीही केलेलं नव्हतं. व्हॉट डज दिस एक्झाम्पल टेल्स यू. हे एक्झाम्पल मी तुम्हाला मांडलं, ही सत्य परिस्थिती एका कंपनीची. मी कंपनीचं नाव नाही घेतलं बिकॉज जस्ट आय वॉन्टेड टू हाईड द नेम ऑफ द कंपनी. नाउ इफ यू ट्राय टू फाइंड आउट की मला ज्या गोष्टीसाठी हायर केलं गेलं ते तर लांबच राहिलं, मी जे काम करतो ते मला हायर करताना सांगितलेलंही नव्हतं. म्हणजे रिक्वायर्ड स्किल सेटचा माणूस जेव्हा घेतला गेला आणि ज्याला ते काम करायला सांगितलं तो पूर्णपणे मिसमॅच झालेला होता. What does it means? It simply means that there is importance of job analysis and job analysis has a strategic significance in human resource management. मग जॉब अनालिसिस समजून घेण्यासाठी काही टर्मिनॉलॉजीज आपल्या पुढे स्लाइड्सवर आहे त्या आपल्याला समजून घ्यायचं आहे. लेट अस ट्राय टू अंडरस्टँड दॅट. वी हॅव फ्यू वर्ड्स विच आर अवेलेबल लाईक जॉब, पोझिशन, है ना, जॉब फॅमिली, टास्क, जॉब डिझाईन. जनरली जॉब आणि पोझिशन बघा आपण सुद्धा भरपूर वेळेस, मी सुद्धा आजपर्यंत हेच करत होतो. जॉब, ओके, दिस वर्ड, ओके, जॉब, फर्स्ट वर्ड आय वॉज ट्राइंग टू टॉक अबाउट इज जॉब अँड पोझिशनिंग. हे दोन्ही वर्ड्स ह्युमन रिसोर्स मध्ये किंवा ह्युमन रिसोर्स पर्सनेल हे दोन्ही वर्ड्स इंटरचेंजेबली यूज करतात. म्हणजे जिथं जॉब हा शब्दाचा वापर करायचा तिथं पोझिशनचा वापर केला जातो, जिथं पोझिशन हा शब्द यूज करायचा आहे तिथं जॉब ह्या शब्दाचा वापर केला जातो. म्हणजेच काय, दिस टू वर्ड्स आर इंटरचेंजेबली यूज्ड. बट ट्राय टू रिमेंबर डिअर स्टुडंट्स, two terms differ in their emphasis. Job काय आहे, job refers to group of positions that have similar duties, tasks and responsibility. Group of positions. A position on other hand is set of duties and responsibilities
duties and responsibility performed by one person. See the difference. Thus, if a firm has 100 employees, there are performed by one person. That is what we need to. That is, there are 100 employees. There are 100 positions available. However, number of jobs could be fewer. For example, let us take an example of a college. आपल्या कॉलेजमध्ये one for each lecturer, one for each job. That is what we need to understand. That is what is called as job. किती positions आहेत? That is a group of positions that have similar duties, tasks and responsibilities. त्याला जॉब म्हणतो. मग टीचिंग मध्ये प्रोफेसर, असिस्टंट प्रोफेसर, डायरेक्टर, पण ह्या सगळ्या पोझिशनची ड्युटीज, टास्क आणि रिस्पॉन्सिबिलिटीज जवळजवळ सारख्या असतात. And set of duties and responsibility performed by one person means what is the duty and responsibilities in detail of a director as compared to a assistant professor. It can be differentiated in terms of position. Let us look at the third word now. Third word of discussion is job family. What is a job family? Job family is a group, two or more jobs that have similar duties or characteristics. Job family म्हणजे मी असिस्टंट प्रोफेसर म्हणजे असिस्टंट प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि डायरेक्टर किंवा प्रोफेसर हे सगळे मिळून जॉब फॅमिली करतात. सगळे जॉब फॅमिली का म्हणतो? बिकॉज इट इज अ ग्रुप ऑफ टू और मोर जॉब्स that are having similar duties or characteristics. That is what is called as job family. The characteristics, that is what we need to understand with respect to the people who are in job family, have common things between them in terms of duties, in terms of the characteristics they have. That is called as job family. Let us move to a step forward now. What is, थोड़ा मैं पलीकड़ जातो. Let us try to go with this definition first. What is a job analysis? Job analysis, if you look at, is a systematic process. ही कसली process आहे? This is the process by which management gathers and analyzes information which is related to tasks, duties and responsibilities of the job within the organization. Am I with you? Look at the word. Job analysis म्हणजे काय? A process by which management will gather information, management will analyze the information of what? Something which is related to task, duty and responsibility of the job performed within the organization. Let us put that into a very, very simple example. Aishwarya is working as a senior HR manager. So what is job analysis? Job analysis would be a process in which I as a management would try to gather information about what is the duty, task and responsibility of Aishwarya as a senior HR manager. त्याचबरोबर ऐश्वर्याची मैत्रीण सायली is working as a product executive in that company. मग सायलीच काय आहे हे ज्यावेळेस मी स्टडी करतो त्याला जॉब अनालिसिस म्हटलं जातं. इफ यू हॅव जनरल मॅनेजर मार्केटिंग, व्हाइस प्रेसिडेंट HR, you have CEO sitting, जनरल मॅनेजर मार्केटिंग, जनरल मॅनेजर HR यांच्या टास्क काय असणार आहेत, काय ड्युटीज असणार आहेत, काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतील ऑर्गनायझेशनच्या आतमध्ये, ह्या संदर्भात मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन गॅदर करते आणि त्याला अनालाइज करायचा प्रयत्न करते. त्या प्रोसेसला आपण जॉब अनालिसिस म्हणतो. इंटेन्शनली मी तो शब्द पाठीमागे ठेवला बिकॉज जॉब अनालिसिस मध्ये आपण इन्फॉर्मेशन कॅरी करतो त्याच्या टास्कची,
त्याच्या ड्युटीची, त्याच्या रिस्पॉन्सिबिलिटीजची, त्या जॉब संदर्भात व्हॉट एव्हर टास्क इज परफॉर्मिंग, लेट अस ट्राय टू अंडरस्टँड. फर्स्ट वर्ड विच कम्स इन टू पिक्चर इज फ्रॉम दिस, व्हॉट इज अ टास्क. टास्क म्हणजे काय? टास्क इज अ सेपरेट, distinct, identifiable work activity. Senior HR manager, entry level ला trainee HR manager, group HR manager, तीन शब्द वेगळी आहेत, पण तिघांची वर्क ऍक्टिव्हिटी सेपरेट आहे, डिस्टिंक्ट आहे आणि कामाचं स्वरूप सेपरेट असून आयडेंटिफायबल असतं, त्याला आपण टास्क म्हणतो. Am I with you? If I ask you that you are working as a general manager HR, your friend is working as group HR, your one more friend is working as a trainee HR, three posts created has separate activity to be performed. This activity is going to be distinct and this activity can be identifiable in terms of work they perform. That is called as task. Second word which comes into picture here in the definition of job analysis is duty. What is duty? Duty is वर एक टास्क मध्ये अशी ऍक्टिव्हिटी जी सेपरेट आहे, डिस्टिंक्ट आहे आणि आयडेंटिफायबल आहे. ड्युटी मध्ये एकापेक्षा जास्त सेव्हरल टास्क that are performed by an individual is duty. There are several tasks. फॉर एक्झाम्पल ग्रुप HR ला काय काय काम करायचं हे ज्यावेळेस स्पेसिफाईड 7 पॉइंट असतात, ह्या 7 ऍक्टिव्हिटीज म्हणजे ह्या 7 टास्क जर जनरल मॅनेजर HR ला परफॉर्म करायच्या असतील तर त्या टास्क तो परफॉर्म करतो, तेव्हा त्याला ड्युटी म्हटलं जातं. व्हॉट इज रिस्पॉन्सिबिलिटी? रिस्पॉन्सिबिलिटी शब्द आहे ऑब्लिगेशन फॉर व्हॉट? टू परफॉर्म task and duty is called as responsibility. हे शब्द तीन कुठून आले? It came from the definition of job analysis. And what is the simple definition of job analysis? It is a systematic process by which management would gather and analyze information related to task, related to duty, related to responsibility of the job within the organization. मग आपण टास्क बघितलं, अशी वर्क ऍक्टिव्हिटी जी सेपरेट आहे, डिस्टिंक्ट आहे आणि आयडेंटिफायबल आहे, त्याला आपण टास्क म्हणतो. ड्युटी, सेव्हरल टास्क विच आर परफॉर्म बाय अन इंडिव्हिज्युअल इज कॉल्ड ॲज ड्युटी. आणि रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे काय? ऑब्लिगेशन टू परफॉर्म सर्टन टास्क अँड सर्टन ड्युटी इज कॉल्ड ॲज रिस्पॉन्सिबिलिटीज. Let us look at a few more definitions. Next point is job design. What is the job design? Job design is a process to ensure that individuals have meaningful work and one that fits in effectively with other job is called as a job design. We are interested to understand these words. These words will play a very important role in further to understand that. Second, job description. हे पण तुम्ही वारंवार ऐकतात. What is job description? Job description म्हणजेच एक written summary of the content and context of the job. ते काय सांगतात? काय काय टास्क परफॉर्म करायच्यात, काय काय ड्युटीज परफॉर्म करायच्यात, काय काय रिस्पॉन्सिबिलिटीज असतील, हे एकदम व्यवस्थित मांडलेलं असतं. त्या गोष्टीला आपण जॉब डिस्क्रिप्शन म्हणतो. जॉब डिस्क्रिप्शन जर व्यवस्थित मेन्शन केलं गेलं तर लोक ऑर्गनायझेशन लवकर सोडणार नाही, कारण की त्यांना माहिती आहे त्यांना कशासाठी रिक्रूट केलं गेलेलं आहे. पण प्रॉब्लेम काय येतो? जॉब डिस्क्रिप्शन मध्ये काहीतरी वेगळं देतो आणि ज्यावेळेस व्यक्ती ऑर्गनायझेशनला जॉईन करतो त्याच्याकडनं आपण काहीतरी वेगळं परफॉर्म करून घेण्याचा प्रयत्न करतो. दॅट इज व्हॉट वी नीड टू अंडरस्टँड. दॅट इज जॉब डिझाईन, जॉब डिस्क्रिप्शन अँड द नेक्स्ट पॉइंट इज जॉब स्पेसिफिकेशन. बघा, जॉब डिस्क्रिप्शन पेपरमध्ये लिहिलेलं असतं कसं काय काय नाही. व्हॉट इज अ जॉब स्पेसिफिकेशन? जॉब स्पेसिफिकेशन मध्ये
काय दिलेलं असतं की जी आम्हाला ह्युमन रिसोर्स रिक्वायर्ड आहे, आम्ही त्या रिसोर्स पासनं कोणत्या लेवलचं नॉलेज, स्किल आणि ॲबिलिटीज एक्सपेक्ट करतो, बिकॉज दिस आर द थिंग्स, these are the characteristics which would be required by that employee to perform job effectively and satisfactory. If I ask you, HR ला मी HR चं रिक्रुटमेंट करत असेल तर you should be aware of various things happening in the field of HR. Should have a good interpersonal communication, should have an excellent communication, should be a good team member. या ज्या स्किल्स दिल्या जातात त्याला आपण जॉब स्पेसिफिकेशन म्हणतो. व्हॉट आय एम ट्राइंग टू पुट इनटू इज, ज्या जॉब अनालिसिसला वेगळ्या वेगळ्या वर्ड्स वापरले जाऊ शकतात ते आपण आजच्या सेशनला समजून घेतले. म्हणजेच नेक्स्ट सेशन आय विल बी इन अ पोझिशन टू अंडरस्टँड व्हॉट इज द इन्फॉर्मेशन which can be obtained from the job analysis. जो next part होता मी आता तो कव्हर करत नाही, पण we will look into the next point next time because it is interesting and we will try to understand that. So I conclude the session by making you understand that what are the points which we looked into. We tried to understand an important definitions which are related to job analysis. Job, position, job family, task, ड्युटी, रिस्पॉन्सिबिलिटीज जर आपण बघितलं, जॉब अनालिसिस, जॉब डिझाईन, जॉब डिस्क्रिप्शन आणि जॉब स्पेसिफिकेशन. मी तुम्हाला सगळ्यांना एक रिक्वेस्ट करतो, टेक एनी पोस्ट ते ह्या वर्ड्स मध्ये कुठं बसवता येतं का आपल्याला बघा. म्हणजे कॅन आय consider what is written in it as a job, position, what is a position, what is a job, what do you mean by job analysis, what is job description, what is job specification. That is what we need to understand. आणि जर एक्झाम्पल ने कनेक्ट करू शकलो तर डेफिनेटली आपल्याला ह्या कन्सेप्टची अजून क्लॅरिटी करता येईल. and interesting part is we will also try to understand how and what is the information obtained from job analysis. नंतर आपण components of job analysis शिकणार आहोत आणि त्याचबरोबर what are the different methods of collecting information for job analysis is what we are going to target it to be covered in the next session.